5 म्हणी मराठी टू इंग्लिश. दिसतं तसं नसतं. ॲपिअरन्स आर डिसेप्टिव्ह. एखाद्याचे भंगार हे दुसऱ्याचा खजिना असतो. वन मॅन्स जंक इज अनादर मॅन्स ट्रेजर. प्रेम आणि खोकला कधी लपून राहू शकत नाही. लव अँड कफ कॅन नॉट बी हाईड. हळूवाढीचे रूप म्हणजेच आत्मविश्वास. कॉन्फिडन्स इज अ प्लांट ऑफ स्लो ग्रोथ. धाडस हा जीवनाचा स्वाद आहे. अँड ॲडव्हेंचर इज अ सॉल्ट ऑफ लाईफ.